नमस्कार, sCreation मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर अचानकच व्हिडिओला सुरुवात केली, अजिबात काही ठरवलेलं नव्हतं। तर इथे मी अनुसाठी कुकीज बनवायला घेतलेली आहे। काय होतं ना, बऱ्याचदा अनुला बाहेरच्या आता बिस्किटांची सवय लागलेली आहे। एकदा दोनदा तिला दिले होते, तर आता रोजच ती चहा दूध जेव्हा मी तिला सकाळी किंवा संध्याकाळी देते तर त्याबरोबर तिला बिस्किट पाहिजे असतात, त्याशिवाय ती दूधच पित नाही। हा मला असं वाटलं की सगळ्याच पेरेंट्सचा प्रॉब्लेम असू शकतो। त्यामुळे मग मी विचार केला की घरीच तिला गव्हाचे बिस्किट बनवते, जेणेकरून अगदी चपाती जरी नाही खाल्ली तरी हे हेल्दी बिस्किट असतील आणि घरी बनवलेले असतील, तर त्याच्यामध्ये मैदा वगैरे मी काहीच मिक्स करणार नाहीये। तर थोडीशी माझी प्रोसेस बनवून झाली होती, पण अचानक आठवलं की अरे मी तुमच्यासोबत शेअर करते। जर माझ्यासारखाच जर तुमचाही प्रॉब्लेम असेल किंवा नसेलही, तुम्हाला असंच मुलांना हेल्दी काहीतरी खायला द्यायचंय, तर अशा वेळेने तुम्ही देऊ शकता। म्हणून मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी आजचा व्हिडिओ लगेच स्टार्ट केलेला आहे। त्यामुळे थोडासा अवतार आहे, तुम्ही समजून घ्या आणि व्हिडिओ सुरू करूया आणि लगेचच मी तुम्हाला सांगते। तर या पातेल्यामध्ये मी काय काय घेतलंय, मी हे टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ करायचा आहे, त्यामुळे तर हे एवढं पातेलं मी घेतलेलं आहे छोटंसं। तुम्ही मोठी वाटी पण घेऊ शकता। तर एवढं पातेलं भरून एक छोटंसं एवढं पातेलं भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्ध्या वाटीला पण थोडंसं कमी असं मी इथे बारीक रवा घेतलेला आहे। ओके, त्यानंतर याच्यामध्ये मी घेतलेला आहे नारळाचा किस। तर हा नारळाचा जो किस आहे तर डेसिकेटेड कोकोनट आहे हे, जे की मी विकत आणलंय बाजारातनं। हे काही मी घरी तयार केलेलं नाहीये। तर हे पण आपल्याला अर्ध्याला कमी वाटी असं घ्यायचं आहे। तर हे पण मी याच्यामध्ये घालून घेणार आहे। त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घालणार आहे। हे ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी हरकत नाही। त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे। तर 1 चमचाला थोडंसं कमी मी घालून घेतले, अगदी 1च चमचा नाही घातले, खूप जास्त घालायची नाही, नाहीतर थोडंसं पीठ जे आहे तर ते कडवट लागू शकतं। तर बेकिंग सोडा अगदी अर्धा चमचा घातलं तरी चालेल। त्यानंतर इथे काजूचे काप करून मी घालून घेणार आहे। त्याचबरोबर इथे मी पातेलं गरम करायला ठेवले आणि याच्यामध्ये घेतलेला आहे 1/4 गूळ। म्हणजे जो गूळ आहे तर तो मी किसून घेतला आणि अर्ध्या वाटीला थोडासा कमी आपल्याला गूळ घ्यायचा आहे। एकच वाटीचं माप ठेवायचं, म्हणजे मग आपल्याला लक्षात येऊन जातं। तर याच्यामध्ये मी पाच ते 6 चमचे मी दूध घालून घेतलं। त्यानंतर आणि त्याचबरोबर 3 चमचे मी याच्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे। तर आता आपल्याला हे काही गरम वगैरे नाही करायचं, आपल्याला फक्त हे इथे हे गूळ जो आहे तर तो वितळून घ्यायचा आहे। तर हे बघा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे। आपल्याला उकळी येऊ द्यायची नाहीये, लगेचच गॅस बंद करायचा। गूळ किसून घेतल्यामुळे लवकर वितळायला मदत होते, पण पूर्ण वितळून घ्यायचा दुधामध्ये आणि मग आपल्याला तो या जे आपण पीठ तयार करून घेतलं त्यामध्ये आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे आणि छान एकदा पहिल्यांदा चमच्याने सगळं जे सारण आहे तर ते मिक्स करून घ्यायचं। आणि दूध आपण एवढं गरम नव्हतं केलेलं, त्यामुळे ते काही एवढं गरम होत नाही, त्यामुळे लगेच असं हाताने आपल्याला ते छान मळून घ्यायचंय। तर काय होतं की अगदी भाकरीसारखं, म्हणजे भाकरी करताना कसं पीठ थोडंसं पाणी कमी पडलं तर भाकरीचं पीठ थोडंसं असं सुटीत होतं, तर अगदी त्याच पद्धतीने होतं। पण घाबरायचं नाही, काही हरकत नाही। सगळं पीठ जे आहे तर ते मिळवून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि सगळ्या ह्याला छानसं मळून घ्यायचं। अगदीच थोडंसं कमी वाटलं तर अगदी थोडंसं तुम्ही दूध वापरू शकता, खूपच तुम्हाला जर कोरडं त्याचं सारण वाटलं तर, परंतु खूप जास्त दूध वगैरे घालायचं नाही, अगदी 1-2 चमचा दूध तुम्ही वरनं घालू शकता। तर आता छान मी ह्याला थोडासा गोळा जो आहे तर तो मळून घेतलाय, हे बघा या पद्धतीने। आणि त्यानंतर लगेचच आपण कुकीज बनवायला घेणार आहोत। तर मी पहिल्यांदा गोळा बनवून घेतला आणि त्यानंतर आता मी कुकीज बनवायला घेत आहे। तर जेव्हा आपण बिस्किट बनवतो ना, म्हणजे अगदी गोल गोल करतो, तर त्यावेळी ते साईडनी जे आहे तर ते चिरा पडतात। अगदी भाकर कशी आपण करताना त्याला चिरा पडू शकतात, तर त्या पद्धतीने होते। पण घाबरून जायचं नाही, थोडंसं हातावर व्यवस्थित एकदा छोटासा गोळा मळून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला गोलाकार आकार द्यायचा, किंवा जो हवा तो आकार तुम्ही बिस्किटाचा देऊ शकता। आणि जिथे जिथे चिरा पडल्या आहेत तिथे तिथे व्यवस्थित हाताने करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर इथे मी चाकू घेतलेला आहे आणि चाकूच्या मागच्या साईडनी
मस्त असं छान गुड्डेच्या बिस्किटवर जसे वरती छान लेयर्स दिलेले असतात अगदी त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. फक्त इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण एक गोळा बनवतो किंवा गोल करून त्याला चपटा करतो ना, त्यावेळी थोडंसं साईडच्या कडा ज्या आहेत तर त्या फाटल्यासारख्या किंवा अगदी अशा सुरकुत्या पडल्यासारख्या किंवा निघाल्यासारख्या वाटतात. परंतु हरकत नाही, त्याला थोडंसं मळून घ्यायचं व्यवस्थित हातावर पुन्हा एकदा आणि त्यानंतर त्याला सगळ्या ज्या कडा आहेत तर त्या जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि छान असा बिस्किटाचा आकार देण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्यानंतर पुन्हा एकदा चाकूने छानसं त्याला तुम्हाला जशी हवी तशी वरनं तुम्ही डिझाईन करू शकता. चाकू खूप जास्त त्याच्यावर जोर द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने वरती ज्या आहेत तर त्या आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आता मी ह्या ट्रेमध्ये ठेवून घेते सगळं. आपल्याला हे अवनला लावायचं आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवते, अवनमध्ये कसं करायचं आणि त्याचबरोबर आपल्याकडे जर अवन नसेल तर आपण कढईमध्ये कसं करू शकतो तेही मी तुम्हाला दाखवते. इथे अवन मी 180 डिग्रीला 10 मिनटं प्रीहीट करून घेतलं होतं आणि त्यानंतर आता मी ठेवून घेते 180 डिग्रीलाच. आपल्याला एक 15 मिनटं होऊ द्यायचे. जर आपल्याला पुन्हा एकदा थोडेसे कुकीज कच्चे वाटले तर पुन्हा एकदा 5 मिनिटं अवनमध्ये झालेलं आहे. कढईमध्ये इथे मी 5 ते 7 मिनटं आपल्याला इथे कढईमध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय खाली आणि त्यावर एक स्टँड ठेवलेलं आहे. 5 ते 7 मिनटं प्रीहीट करून ठेवायचं झाकण ठेवून. त्यानंतर 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर त्याचं झाकण काढायचं आणि एक छोटीशी त्याच्यामध्ये बसेल अशी डिश घ्यायची. त्याच्यामध्ये सगळे कुकीज ठेवायचेत, आपले बिस्किटं ठेवायचे आणि त्यानंतर ते झाकून आपल्याला एक 10 मिनटं कमी गॅसवर आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर 10 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता ओपन करून झाकण. जर कच्चे वाटले तर तुम्ही पुन्हा ठेवू शकता. तर मला एक साधारण 10 ते 12 मिनटं कढईमध्ये लागलेली आहेत आणि त्यानंतर आता अवनची पण बिस्किटं झालेली आहेत. तर आपण चेक करूया बाहेर काढून. जर मला पुन्हा वाटली की थोडीशी कच्चे आहेत तर 5 मिनटं पुन्हा एकदा आपण अवन लावू शकतो. पण मी बाहेर काढल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे बघा, काही कच्ची वगैरे नाही आहेत. सगळी बिस्किटं जी आहेत तर ती एकदम व्यवस्थित झालेली आहेत. आणि मी तुम्हाला दोन्ही दाखवते, कढईमधली दाखवते आणि अवनमधली दाखवते. कढईमधली काही बिस्किटं तर माझी पळालेली आहे अणू घेऊन. म्हणजे इतकी छान झाली, खुसखुशीत झाली, मस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात जळालेली नाही वगैरे, खूप छान झाली आहे आणि अगदी विकत मिळते तशी झालेली आहेत. तर तुम्हाला आवडलीत का ही बिस्किटं? जर आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की बनवून बघा. आणि आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जर आवडली तर ही बिस्किटं करून पण बघा. थँक्यू. बाय बाय.